तुम्हाला ॲलर्जीचा खोकला झाला आहे, तुम्हाला ॲसिडिटीचा खोकला झाला आहे, तुम्हाला सर्दीचा खोकला झाला आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा खोकला झालेला असेल, परंतु मी या ठिकाणी एक औषध बनवलेलं आहे आणि हे औषध आपण घेतल्यानंतर अगदी सहजगती आपला खोकला दूर झाल्याशिवाय राहणार नाही। परंतु हा जो उपाय आहे हा कसा करायचा आहे, याच्यासाठी कोणतं साहित्य लागणार आहे हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल। चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया। आपण या ठिकाणी दोन वस्तू घेतलेल्या आहेत, त्या दोन वस्तू म्हणजेच मध आणि कांदा। याच्या सहाय्याने आपण एक घरगुती उपाय करणार आहोत। बऱ्याच जणांना खोकल्याचा त्रास असतो, तो कशामुळे खोकला येऊ शकतो, तो ॲलर्जीमुळे येऊ शकतो, धुळीमुळे येऊ शकतो, तसेच सर्दीमुळे सुद्धा तुम्हाला खोकला येऊ शकतो, तसेच ॲसिडिटीमुळे सुद्धा खोकला बऱ्याच जणांना येऊ शकतो। परंतु ह्या उपायाच्या सहाय्याने सर्व प्रकारचा जो खोकला असेल तो खोकला कायमस्वरूपी दूर होणार आहे। त्याच्यासाठी आपल्याला कांदा घ्यायचा आहे आणि तो कांदा किसून घेऊन त्याचा आपल्याला 1 चमचाभर रस काढायचा आहे। चला तर आता आपण कांदा किसून घेऊया। आपण कांदा किसून घेऊया। तर आपण एक छोटा कांदा या ठिकाणी घेतलेला आहे की ज्याचा आपल्याला 1 चमचाभर रस मिळेल या प्रमाणात आपण कांदा किसून घेतलेला आहे। तर कांदा किसताना आपण काळजी घेणं आवश्यक आहे, कारण आपण करायला जायचो एक आणि व्हायचं एक। त्याच्यामुळे आपण कांदा आपण कट करून तो मिक्सरमध्ये सुद्धा तो ग्राइंड करून त्याचा आपण रस काढू शकतो। रस निघणं महत्त्वाचं आहे, तो कसा काढला हे महत्त्वाचं नाही आहे। आपण कांदा किसून घेतलेला आहे आणि ह्या कांद्याचं आपण रस काढणार आहोत, पाणी काढणार आहोत। आपण 1 चमचा या प्रमाणामध्ये कांदा आपण किसून घेतलेला आहे, 1 चमचा आपला रस निघेल या प्रमाणात आपण कांदा किसून घेतलेला आहे। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता औषधी गुणधर्मांनी युक्त कांद्याचा रस आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे। कांदा कोणत्याही रंगाचा असेल, लाल असेल, पांढरा असेल, गुलाबी असेल, नाशिक असेल, गावठी असेल, कोणत्याही प्रकारचा आपण यासाठी वापरू शकतो। तर आपला 1 चमचाभर रस या ठिकाणी तयार झालेला आहे। याच्यामध्ये आपण 1 चमचा मध टाकणार आहोत आणि हे जे औषध आहे ते औषध आपण सकाळी 1 चमचा, रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा आपण या प्रमाणात याचं सेवन करायचं आहे। सलग आपण 3 ते 5 दिवस याचं जर सेवन केलं तर आपला कसल्याही प्रकारचा खोकला असेल तो खोकला दूर झाल्याशिवाय राहणार नाही। तर मित्रांनो, आपण हे औषध घेतल्यानंतर आपण 1 तासभर काही पाणी प्यायचं नाही, काही खायचं नाही। त्यामुळे आपल्या घशामध्ये याचा अपेक्षित परिणाम होण्यास नक्कीच मदत होते। तर तुम्हाला जर हा व्हिडिओ, हा उपाय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत टेक केअर।